उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। डीपीडीसीची बैठक सोमवारी पार पडली। यातील कामकाजावरून परशुराम उपरकरांनी सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलाय। काय म्हणाले दुपरकर पाहूया। सिंधुदुर्ग जिल्ह्याची डीपीडीसी काल झाली, पण ही डीपीडीसी जवळजवळ 6 महिने झाली। पूर्वी आज सत्तेत असलेले आमदार पूर्वी विरोधी पक्षात असताना डीपीडीसी लेट झाल्यानंतर उशिरा झाल्यानंतर त्याचा उहापोह करत होते, गाजावाजा करत होते। ती 6 महिन्यांनी कालची डीपीडीसी झाली आणि सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित असताना 1 तासात डीपीडीसी संपवली। पण या डीपीडीसीत काय घडलं तर डीपीडीसीत आमदारांनीच आपल्या व्यथा मांडल्या। ज्या आमदारांना विरोधचं विधानसभा आहे, विधान परिषद आहे, त्या ठिकाणी आपली व्यथा मांडून त्या अधिकाराबद्दल प्रश्न मांडायचा आहे, तो ह्या डीपीडीसीमध्ये जिथे जिल्ह्याचा विकास चालतो, जिथे जिल्ह्याच्या विकासाला दिशा दिली जाते, त्याच्यामध्ये आपला वेळ घालवला आणि फक्त त्या ठिकाणी असलेल्या पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना तंबी दिली। आज बरेचसे अधिकारी आम्ही सातत्याने या ठिकाणी गेले अनेक दिवस आणि अनेक महिने बोलतो आहे की अधिकारी गुरुवारीच कोल्हापूर पुणा या ठिकाणी जातात, काही जण लातूरपर्यंत जात होते। तर त्या अधिकाऱ्यांनी गुरुवारी संध्याकाळी निघायचं आणि सोमवारी दुपारी किंवा संध्याकाळी यायचं। ही परिस्थिती ही सातत्याने होती आणि या ठिकाणी अधिकाऱ्यांना तशा प्रकारचं हालचाल रजिस्टर, प्रवास रजिस्टर ठेवण्याची शासनाने GR काढलेला आहे। त्याचबरोबर अनेक अधिकारी मीटिंगला गेलो, मुंबईला मीटिंगला गेलो, कोल्हापूरला मीटिंगला गेलो, पुण्याला मीटिंगला गेलो सांगतात, पण त्याही मीटिंगवरती शासनाने खर्चावर नियंत्रण आणण्याकरता अधिकाऱ्यांनी आपल्या व्हिडिओ कॉन्फरन्सवरती बैठका घ्याव्यात किंवा आपले प्रश्न ते व्हिडिओ कॉन्फरन्स मांडावेत, तिथे जाण्याची गरज नाही। पण तरी पण प्रत्येक अधिकारी आठवड्यातून एकदा आणि महिन्यातून 4दा मुंबईला जातात। रजिस्टर कुठे ठेवत नाहीत, हालचाल रजिस्टर त्यांचं कुठे नसतं, प्रवास रजिस्टर नसतं, मागितलं तर कोणी देत नाहीत आणि कोणी मेंटेन करत नाहीत। फक्त प्रवास खर्च ते आपल्या डायरीत लिहितात त्यांचे TADA मिळण्याकरता। पण ह्या अधिकाऱ्यांवरती आमदारांचा वचक राहिला नाही। ज्या आमदारांना लाखो लोक मतदान देऊन आपला प्रतिनिधी म्हणून नेमतात, त्या 3 आमदारांनी सभागृहात काल व्यथा मांडल्या की अधिकारी ऐकत नाहीत, अधिकारी लवकर पळून जातात, अधिकारी जागेवर मिळत नाहीत। ही शोकांतिका खऱ्या अर्थाने जिल्ह्यातल्या मतदारांची आहे की मतदारांनी अशा आमदारांना निवडून दिल्यानंतर, विश्वास टाकल्यानंतर जे आमदार त्यांच्या विश्वासाला पात्र ठरलेले नाहीत। असलेल्या सातत्याने पाऊस पडतो, सातत्याने खड्डे पडतात, सातत्याने आणि प्रत्येक वर्षी खड्डे पडल्यानंतर चिऱ्याच्या कुपीने किंवा मातीने खड्डे पाडण्याची प्रक्रिया सुरू असते आणि त्याच्यावरती पैसे खर्च केला जातो। पण आम्ही परवाच एक वृत्तपत्रातून प्रेस घेऊन सांगितलं होतं पालकमंत्र्यांना की ह्या खड्ड्यांमध्ये भरणाऱ्या असलेल्या ज्यांच्याकडे दायित्व आहे, 2 वर्ष असून दे, 3 वर्ष असून दे, 5 वर्ष दायित्व आहे, त्या दायित्वातून त्यांच्याकडून त्या ठेकेदाराकडून काम करून घ्या। पण कोणताही अधिकारी दायित्व काम केलं जात नाही। ज्या असलेल्या दायित्व काम न करता खड्डे एकदा मातीत भरले किंवा चिऱ्याच्या कुपीत भरले की दुसऱ्या दिवशी ते परत पाऊस पडला की खड्डे पडतात। पण पावसाळी डांबरांनी पण खड्डे भरण्याची प्रक्रिया करता येते। एका अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पावसाळी डांबरांनी खड्डे भरण्याकरता जे डांबर खरेदी केलं ते अद्यापही कणकवली रेस्ट हाऊसला पडलेलं आहे, त्याचा वापर होत नाही। म्हणून वास्तविक त्या पावसाळी डांबरांनी खड्डे भरले गेले तर त्याच्यातून जिल्ह्यातल्या जनतेला दिलासा मिळू शकेल आणि जिल्हा खड्डामुक्त होऊ शकेल। पण जिल्हे पाहिजे अगदी राज्याचे बांधकाम मंत्री येऊनही जिल्ह्यातल्या नागरिकांना अगदी खड्डेमुक्त नाही तर खड्डेयुक्त रस्ते त्यांना बघायला मिळत आहेत आणि प्रत्येक खड्ड्यावरती
एका वर्षात केलेल्या खड्ड्याला रस्त्याला खड्डे पडत आहेत. ही पालकमंत्र्यांचं अपयश आहे. पालकमंत्री अनेक वेळा घोषणा करतात खड्डेमुक्त करीन, किंवा अशीच पालकमंत्र्यांनी पावसापूर्वी रेल्वेमध्ये येणाऱ्या प्रवाशांना भिजू नये म्हणून रेल्वेच्या असलेल्या सर्व प्लॅटफॉर्मला आच्छादन करणार अशा प्रकारची वृत्तपत्रात प्रेसच्या द्वारे बातमी दिली. पण पाऊस येऊन गेला. आता लोक चाकरमानी यायला परत गणपती सुरुवात होतील, पण अजून आच्छादन पडलेलं नाही. आज याचाच अर्थ त्याप्रमाणे याकडे सरकार निधी देत नाही. हे पालकमंत्र्यांना ज्या असलेले आपले जिल्ह्यातले ठेकेदार भेटले आणि ठेकेदारांची बैठक झाली, त्या बैठकीतूनच कळलं की कामाला पैसे येत नाही. असं असताना पण माझ्या माहितीप्रमाणे सावंतवाडीच्या कार्यकारी अभियंत्यांना रजेवर, सक्तीच्या रजेवर पाठवून एका कार्यकारी अभियंत्याकडून 2 चार्ज करून काम करून घेण्याचा प्रयत्न पालकमंत्री चालला. जो कशासाठी चालला ते आपल्याला माहीत नाही. पण आज दुसरे आमचे मंत्री जिल्ह्यातले झालेले शिक्षक DED त्यांना परत 20,000च्या मानधनावर काम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पण त्या निवृत्त शिक्षकांना जवळजवळ 30-40 रुपयाचा पेन्शन मिळत असताना अजून 20,000चा बोनस देण्यापेक्षा आमच्या जिल्ह्यातले जवळजवळ 12 वर्ष ज्या पालकांनी आपलं कर्ज काढून ज्या मुलांना शिकवलं, ते 12 वर्ष या भरतीची वाट बघतायत. त्या भरती न करता अशा प्रकारचा GR काढून त्या बेरोजगारांच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम खऱ्या अर्थाने आमचे जिल्ह्याचे आमदार आणि राज्याचे शिक्षण मंत्री हे करत आहेत. वास्तविक या ठिकाणी बघितल्यानंतर हे सरकार आणि कालची मीटिंग झालेली 1 तासातली आटपलेली मीटिंग बघितल्यानंतर लोकप्रतिनिधींना विकासाचं घेणं देणं काही नाही आहे. जिल्ह्यातली कामं आली की कामाचा आपला मलिदा घेणे आणि मलिदातून काम काय होतं त्याकडे न बघणे हा प्रयत्न त्यांच्याकडून चाललेला दिसतो आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा जनतेने आता लक्ष देण्याची गरज आहे. ज्या लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो ते लोकप्रतिनिधी आपले प्रश्न मांडतात का, आपले प्रश्न सोडवतात का आणि आपल्या प्रश्नाला न्याय देतात का, हा बघण्याचा आता सर्व नागरिकांमधून हा उठाव झाला पाहिजे. आणि नागरिकांमधून अशा प्रकारचं सर्व हे गोष्टीचं लक्ष घातलं पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.